स्वागतोत्सुक हॉटेल शिवशंभो चहा, नाश्ता, कोल्ड्रिंक तसेच अस्सल मालवणी व घरगुती पद्धतीच्या जेवणाची व राहण्याची उत्तम सोय तसेच प्रशस्त पार्किंगची व्यवस्था। संपर्क 9405 219770 किंवा 9404 259492। पत्ता कुणकेश्वर मंदिरानजीक कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड येथील शेठ मग हायस्कूलची विद्यार्थिनी मनस्वी विनायक बांदिवडेकर हिनं शालांत माध्यमिक परीक्षेत 97% गुण प्राप्त करून शाळेत व संपूर्ण तालुक्यात प्रथम येण्याचा मान पटकावलाय। तिच्या या यशाबद्दल बांदिवडेकर कुटुंबियांच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय। तर पाहूयात यावेळी अनिकेत बांदिवडेकर काय म्हणाले। माझी बहीण आहे मनस्वी विनायक बांदिवडेकर। हिने यावर्षी 10वी मध्ये 97% गुण प्राप्त केलेले आहेत। पहिल्यापासूनच ती हुशार आहे आणि तिने प्रॉमिस केलं होतं आम्हाला की मी 95% जास्त पर्सेंटेज घेऊन दाखवेन आणि तिने ते प्रॉमिस पूर्ण केलं आहे। तिच्या यशाबद्दल खूप खूप कौतुक करतो मी आणि तिला तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि असंच यश तिला मिळत जावं ही अपेक्षा करतो। तर पाहूयात या प्रसंगीची मनस्वी बांदिवडेकरची प्रतिक्रिया। मनस्वी 10वीच्या परीक्षेमध्ये एक खूप चांगलं असं यश तू संपादन केलं आहेस। यशाचं श्रेय नेमकं कुणाला देशील? माझे सर्व कुटुंबीय, माझे आई बाबा, माझे गुरुजन वर्ग, तसेच माझे जे क्लास टीचर आणि ट्युशन टीचर होते त्यांचा सर्वांचा माझ्या यशामध्ये फार मोलाचा वाटा आहे। त्यांनी मला योग्य रीतीने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे। मनस्वी, पुढे आता काय ठरवलं आहे 10वी नंतर? खरं तर 10वीचं हे एक वळण समजलं जातं, या वळणानंतर पुढे काय? मला RBI ग्रेड ऑफिसर व्हायचं आहे आणि बँकिंगच्या अजून काही एक्झाम्स आहेत त्याही द्यायचा प्रयत्न करीन। निश्चित आमच्या कोकणशाही टीमकडनं सुद्धा तुला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत। धन्यवाद। यावेळी अनिकेत बांदिवडेकर, देवगड तालुका युवा मोर्चा अध्यक्ष दयानंद पाटील, मनस्वीचे आई बाबा, बहीण तरुजा आदी उपस्थित होते। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।